नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BA भाग 2 भूगोल विषयाच्या सागरी भूगोल या विषयातील प्रकरण क्रमांक 2 सागराचे गुणधर्म व गतिमानता या प्रकरणामध्ये असणारा गतिमानता या मुद्द्यातील घटक अटलांटिक महासागरातील प्रवाह याविषयी आपण आजच्या तासाला चर्चा करणार आहोत। मी प्राध्यापक डॉक्टर दिवटे SP, भूगोलशास्त्र विभाग, दहिवडी कॉलेज, दहिवडी। तर बघूयात आपण अटलांटिक महासागरामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रवाह आढळतात। अटलांटिक महासागरामध्ये प्रामुख्याने 2 प्रकारचे प्रवाह आढळतात। या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर पृथ्वीच्या मध्यभागातून विषुववृत्त गेलेला आहे आणि विषुववृत्ताच्या वरचा जो भाग आहे तो उत्तर अटलांटिक महासागर आणि दक्षिणेकडचा जो भाग आहे तो दक्षिण अटलांटिक महासागर म्हणून ओळखला जातो। तर उत्तर अटलांटिक महासागर आणि दक्षिण अटलांटिक महासागरामध्ये एकूण मिळून इतके प्रवाह या ठिकाणी महासागरामध्ये निर्माण झालेले आहेत। प्रवाहांचे प्रमुख 2 प्रकार पडतात असं आपण पाहिलेलं आहे। एक म्हणजे उष्ण प्रवाह आणि दुसरा शीत प्रवाह। तर उत्तर अटलांटिक महासागरामध्ये एकूण 5 उष्ण प्रवाह या ठिकाणी आढळतात। त्याच्यामध्ये उत्तर विषुववृत्तीय प्रवाह, कॅरिबियन प्रवाह, गल्फचा प्रवाह, उत्तर अटलांटिक प्रवाह आणि इर्मिजारचा प्रवाह। तर शीत प्रवाहांच्याकडे जर आपण पाहिलं तर कॅनरी प्रवाह, लॅब्राडोर प्रवाह आणि ग्रीनलँडचा प्रवाह असे 3 शीत प्रवाह या उत्तर अटलांटिक महासागरामध्ये आढळतात। तर दक्षिण अटलांटिक मध्ये दक्षिण विषुववृत्तीय प्रवाह, ब्राझीलचा प्रवाह, पश्चिम वाऱ्यांचा प्रवाह किंवा त्यालाच दक्षिण अटलांटिक प्रवाह असं म्हटलेलं आहे। तर आणि गिनीचा प्रवाह हे एक प्रवाह या ठिकाणी आढळतात। तर याच महासागरामध्ये म्हणजे दक्षिण अटलांटिक महासागरामध्ये शीत प्रवाहांचा जर विचार केला तर बेंगवेला प्रवाह आणि फॉकलँडचा प्रवाह असे 2 शीत प्रवाह दक्षिण अटलांटिक महासागरामध्ये आढळतात। तर पाहूयात आपण उत्तर अटलांटिक, आजच्या तासाला आपण फक्त उत्तर अटलांटिक महासागरामध्ये आढळणारे जे प्रवाह चक्र आहे त्याच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत। उत्तर अटलांटिक महासागरामध्ये प्रमुख प्रवाहांचा जर विचार केला तर विषुववृत्ताच्या वरच्या बाजूला, विषुववृत्ताच्या या ठिकाणी विषुववृत्त गेलेलं आहे। विषुववृत्ताच्या वरच्या बाजूला सर्वसाधारणपणे 5 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान प्रामुख्यानं पृथ्वीच्या परिवलनाच्या विरुद्ध दिशेनं पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा पद्धतीने या ठिकाणी उत्तर विषुववृत्तीय पहिला जो प्रवाह आहे तो उत्तर विषुववृत्तीय प्रवाह या ठिकाणी वाहत येतो। विषुववृत्ताच्या उत्तर भागातून आल्यानंतर या ठिकाणी गियाना आहे, सुरिनाम आहे आणि व्हेनेझुएला आहे। ह्या किनाऱ्यावरून ज्यावेळी प्रवाह वेस्ट इंडिजच्या बेटांच्या दरम्यान येतो त्यावेळी त्याच्या 2 शाखा निर्माण होतात। एक शाखा वेस्ट इंडिजच्या बेटांच्याकडून उत्तरेकडे जाते आणि दुसरी जी शाखा आहे ती या ठिकाणाहून कॅरेबियन, हा जो समुद्र आहे हा कॅरेबियन समुद्र आहे, तर या कॅरेबियन समुद्रामध्ये जाते। हा जो कॅरेबियन समुद्रामध्ये गेलेला प्रवाह आहे त्या प्रवाहाला कॅरेबियन प्रवाह असं म्हटलं जातं। आणि हा जो प्रवाह आहे हा असाच पुढे या ठिकाणी मेक्सिकोचं आखात आहे, उत्तरेकडून येणारी मिसिसिपी नदी ह्या ठिकाणी येऊन मिळते आणि ह्या मेक्सिकोच्या आखातामध्ये हा कॅरेबियनचा प्रवाह येऊन विलीन होतो। त्याच्यानंतर पुढचा जर प्रवाह आपण विचारात घेतला तर पुढे गल्फचा प्रवाह आहे। वेस्ट इंडिजच्या बेटाच्या उत्तरेकडून वाहणारी जी उत्तर विषुववृत्तीय प्रवाहाची शाखा होती ती उत्तर विषुववृत्तीय प्रवाहाची शाखा वेस्ट इंडिजच्या बेटांकडून पुढे उत्तर अमेरिकेच्या किनाऱ्यावरती जाते आणि ती उत्तरेकडे वाहत या ठिकाणी जात असलेले आपल्याला पाहायला मिळते। ज्यावेळी हा प्रवाह या ठिकाणी वेस्ट इंडिजच्या उत्तरेकडे येतो त्यावेळी या मेक्सिकन आखातामध्ये आलेला कॅरिबियन प्रवाह जो आहे या ठिकाणी मिसिसिपी नदीचं पाणी आणि कॅरिबियनचं प्रवाहाचं पाणी एकत्रपणे येतं। ते पाणी माघारी येऊ शकत नाही, तर एक सार्कल पूर्ण करून या ठिकाणी वेस्ट इंडिज बेटांच्या आणि मेक्सिकन आखाताच्या मधनं असणारे जी चिंचोळा भाग आहे समुद्राचा त्या चिंचोळ्या भागातून ते खुल्या अटलांटिक महासागरामध्ये येतो प्रवाह आणि मग येणाऱ्या उत्तर विषुववृत्तीय प्रवाहामध्ये तो विलीन होतो, त्याचा एकत्रित प्रवाह बनतो आणि गल्फच्या नावाने या ठिकाणी उत्तरेकडे म्हणजे उत्तर अमेरिकेचा जो पूर्व किनारा आहे त्या उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावरून वाहत पुढे येतो आणि तो युरोपकडे वाहत आलेला किंवा ब्रिटिश बेटांच्याकडे वाहत आलेला आपल्याला पाहावयास मिळतो। या प्रवाहाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सुद्धा उष्णच प्रवाह आहे। सुरुवातीला ह्या प्रवाहाचं असणारं जे तापमान आहे ते जवळजवळ 25 ते 30 डिग्री। सुरुवातीला या प्रवाहाचं असणारं तापमान जसं पुढे येईल तसं कमी होत असलेला, आता हा उष्ण प्रवाह असा आपण म्हटलेला आहे।
उष्ण प्रवाह का म्हटलेला आहे, कारण हा प्रवाह ज्यावेळी उत्तर अटलांटिक महासागरामध्ये येतो त्यावेळी बाजूच्या पार्श्वभूमीवरती या प्रवाहातील पाणी गरम असतं, म्हणून त्याला उष्ण सागरी प्रवाह असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा जर विचार केला, आइसलँड बेट आहेत किंवा न्यू फाउंडलँड बेट आहेत, न्यू फाउंड बेटांना अनुसरून ग्रीनलँड बेट आहेत आणि ग्रीनलँड बेटांच्या पासून हा प्रवाह पुढे येऊन या ठिकाणी असणारे नॉर्वेचा किनारा जो आहे, आइसलँडला अनुसरून नॉर्वेच्या किनाऱ्याला हा प्रवाह जातो आणि या इथं पासून इथपर्यंत असणारा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाला प्रामुख्यानं उत्तर अटलांटिक प्रवाह किंवा उत्तर अटलांटिक ड्रिफ्ट या नावाने ओळखलं जातं आणि हा सुद्धा उष्ण प्रवाह आहे. या प्रवाहाचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो प्रवाह आहे हा प्रवाह नॉर्वेच्या किनाऱ्यावरती आल्यामुळं या ठिकाणचं असणारं जे पाणी आहे त्या पाण्याचं तापमान संतुलित राखण्याचा प्रयत्न त्या प्रवाहाच्यामुळे होतो. तो किनारा गोठत नाही आणि त्याच्यामुळं नॉर्वेचा जो किनारा आहे तो नॉर्वेचा किनारा उबदार होतो. वास्तविक पाहता ह्याचं जर अक्षवृत्तीय स्थान पाहिलं आपण तर 66.5 उत्तर अक्षवृत्ताच्या पलीकडे हा भाग आहे आणि तो सातत्याने हिमाच्छादित प्रदेश असतो. तापमान अतिशय कमी असतं, परंतु या प्रवाहामुळे उष्ण प्रवाहामुळे या ठिकाणी नॉर्वेचं जे तापमान आहे ते तापमान संतुलित राहतं आणि किनारा गोठत नाही. पर्यायानं नॉर्वेजियन जे कंट्रीज आहेत या राष्ट्रांना या ठिकाणी सागरी वाहतुकीला समुद्र मोकळा झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याच्यानंतर पुढचा जो प्रवाह आहे तो म्हणजे इर्बिजारचा प्रवाह. आता हा जो प्रवाह आहे या ठिकाणी पहा, उत्तर अटलांटिक ड्रिफ्ट जो आहे न्यू फाउंडलँड बेटांपासून आइसलँड बेटांच्या पर्यंत आल्यानंतर आइसलँड बेटाच्या मुळे तो विभागला जातो. त्यापैकी एक नॉर्वेकडे जातो आणि दुसरी एक शाखा निर्माण होते. ती शाखा या आइसलँड बेटांना अनुसरून त्याच्या दक्षिणेकडून हा ग्रीनलँड आहे, या ग्रीनलँडच्या दिशेनं जात असलेली पाहायला मिळते. आता हा सुद्धा उष्णच प्रवाह आहे, कारण बाजूच्या पार्श्वभूमीवर त्या प्रवाहाचं तापमान कमी जास्त आहे म्हणून तो उष्ण प्रवाह म्हणून ओळखला जातो. तर ह्या आइसलँडच्या बेटांच्या पासून ग्रीनलँडकडे जाणारा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाला प्रामुख्यानं इर्मिजारचा प्रवाह असं म्हटलं जातं. आता हे सगळे उष्ण प्रवाह झालं. सुरुवातीचा आला कुठला, उत्तर विषुववृत्तीय प्रवाह. त्याच्यानंतर हा प्रवाह पुढे गेला, गल्फचा प्रवाह निर्माण झाला किंवा कॅनरी निर्माण झाला. कॅनरीच्या नंतर पुढे गल्फचा प्रवाह निर्माण झाला इथंपर्यंत. इथं पासून पुढे उत्तर अटलांटिक ड्रिफ्ट झाला आणि तिथून आइसलँड बेटांपासून इर्मिजर, हे 5 उष्ण सागरी प्रवाह या ठिकाणी निर्माण झाले. आता आपण शीतसागरी प्रवाहांचं चक्र एक या ठिकाणी पाहूया. पहिला जो शीत प्रवाह आहे अटलांटिक, उत्तर अटलांटिक मधला, तो म्हणजे कॅनरी प्रवाह. आता उत्तर अटलांटिक ड्रिफ्ट आलेला आहे, इथं ब्रिटिश बेट आहेत. त्याच्यानंतर दक्षिणेकडे आपण या ठिकाणी आलो तर आफ्रिका, युरोपचा किनारा आणि आफ्रिकेचा किनारा, या किनाऱ्याला अनुसरून उत्तर भागातलं असणारं जे हवेचं पाण्याचं तापमान आहे हे पाण्याचं तापमान अतिशय कमी आहे. शिवाय विषुववृत्तीय, उत्तर विषुववृत्तीय प्रवाह वाहत गेलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी काही प्रमाणात पाण्याची पोकळी निर्माण झालेली आहे आणि ही पोकळी भरून काढण्याच्यासाठी आणि तापमानातला फरक भरून काढण्याच्यासाठी उत्तरेकडून युरोपच्या पश्चिम किनाऱ्यावरून आणि आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरून एक शीत प्रवाह किंवा एक प्रवाह या ठिकाणी दक्षिणेकडे वाहत येतो. या ठिकाणी आल्यानंतर, आता हा वास्तविक पाहता विषुववृत्तीय प्रदेश आहे, या ठिकाणी आल्यानंतर या प्रवाहातील पाण्याचं म्हणजे प्रवाहाचं जे पाणी आहे ते पाणी या बाजूच्या पार्श्वभूमीवरती शीत असलेलं पाहायला मिळतं, म्हणून त्याला शीत सागरी प्रवाह म्हटलं जातं. तर ब्रिटिश बेटांच्या पासून ते फ्रान्स वगैरे ह्या राष्ट्रांच्याकडून हा प्रवाह त्या ठिकाणी आफ्रिकेच्या किनाऱ्याला येतो आणि तिथून पुढं या ठिकाणी विषुववृत्तीय, उत्तर विषुववृत्तीय प्रवाह जो आहे त्या प्रवाहामध्ये विलीन होतो. दुसरा एक प्रवाह आहे, आता या ठिकाणी बफिनचा समुद्र आहे पहा, लॅब्राडोर प्रवाह त्याला म्हटलेला आहे. हा जो भाग आहे हा बफिनच्या समुद्राचा आहे. तर या बफिनच्या समुद्राचं जर आपण अक्षवृत्तीय स्थान विचारात घेतलं तर 66.5 अक्षवृत्ताच्या पलीकडे आहे, म्हणजे कमी तापमानाचा प्रदेश, ज्याला ध्रुवीय प्रदेश आपण म्हणतो. तर या ठिकाणाहून प्रामुख्यानं तापमानातल्या फरकाला अनुसरून आणि वाहत येणारे जे आइसबर्ग आहेत त्यांना अनुसरून प्रामुख्यानं हा प्रवाह ग्रीनलँडच्या पश्चिमेकडून वाहत येतो दक्षिणेकडे, म्हणजे उत्तर दक्षिण दिशेनं वाहत येतो. या ठिकाणी न्यू फाउंडलँडची बेट आहे, या ठिकाणी गल्फचा प्रवाह आणि लॅब्राडोर प्रवाह हे दोन्ही प्रवाह या ठिकाणी येतात. आता हा शीत प्रदेशातून वाहत येत असल्या कारणाने त्याला शीत सागरी प्रवाह असं म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी म्हणजे दुसरी एक शाखा आपण या ठिकाणी लिहिलेली आहे पहा, ग्रीनलँडचा प्रवाह. तर इर्मिजर प्रवाह या ठिकाणी आल्यानंतर पाण्याची पातळी वाढते,
ग्रीनलँडच्या बाजूनं विशेषतः ग्रीनलँडच्या पूर्व भागातलं प्रामुख्याने एक शीत सागरी प्रवाह वाहत येतो आणि ग्रीनलँडच्या दक्षिण टोकाजवळ हा ग्रीनलँड या नावानं हा प्रवाहात येतो आणि ग्रीनलँडच्या दक्षिण टोकाजवळ हा ह्या वरनं येणाऱ्या म्हणजे पश्चिमेकडून येणाऱ्या बफिनच्या समुद्रातून लॅब्राडोर प्रवाहामध्ये विलीन होतो. तो एकत्र लॅब्राडोर या नावानं वाहत येतो आणि न्यू फाउंडलँड बेटांच्या जवळ प्रामुख्यानं गल्फच्या प्रवाहामध्ये मिसळतो किंवा विलीन होतो. या ठिकाणी प्रकार काय घडतो पहा, एक उष्ण म्हणजे गल्फचा उष्ण प्रवाह आणि लॅब्राडोरचा शीत प्रवाह हे दोन्ही प्रवाह या ठिकाणी एकत्र आल्यामुळे दोन वेगवेगळ्या प्रॉपर्टीचं पाणी, एक उष्ण आणि दुसरं शीत, अशा दोन्ही वेगवेगळ्या प्रॉपर्टीचं पाणी एकत्र आल्यामुळे त्या ठिकाणी धुक्यासारखी परिस्थिती सातत्यानं निर्माण होते. शिवाय याच प्रदेशामध्ये मासेमारीचं सुद्धा क्षेत्र विस्तीर्ण निर्माण झालेलं आहे, कारण माशांना पोषक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होते, प्लांक्टनची निर्मिती होते आणि त्याच्यामुळं न्यू फाउंडलँड बेटाच्या जवळ जगातलं सगळ्यात मोठं मासेमारीचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. दुसरी महत्वाची बाब अशी आहे पहा, जसा हा प्रवाह महत्वाचा आहे, फायद्याचा आहे लॅब्राडोर प्रवाह, तसाच तो घातक सुद्धा आहे. घातक का, तर बफिनच्या समुद्रामधून आणि ग्रीनलँडच्या किनाऱ्यावरून वाहत येत असताना ह्या प्रवाहांच्या मधून या भागामधून मोठमोठे असणारे हिमनग वाहत येतात आणि हिमनगाचं वैशिष्ट्य असं असतं की हिमनगाचा जवळजवळ 90% भाग हा सागरी जल पातळीच्या खाली असतो आणि फक्त 10% भाग वरती असतो. ह्याच्यापूर्वी म्हणजे ज्यावेळी जल वाहतुकीला सुरुवात झाली त्यावेळी टायटॅनिक जहाज जे बुडालं ते जहाज केवळ याच कारणामुळे बुडालं होतं. दावा केला होता सुरुवातीला की कधीही न बुडणारं जहाज बनवलेलं आहे, परंतु तो दावा फेल झाला. हे जहाज ज्यावेळी अमेरिकेच्या किनाऱ्याकडे यायला निघालं युरोपमधून, त्यावेळी या न्यू फाउंडलँड बेटाच्या जवळच प्रामुख्यानं या जहाजाचा आइसबर्गली म्हणजे हिमनगाशी टक्कर झाली आणि त्याच ठिकाणी कित्येक लोक मृत्युमुखी पडलेले होते. तर अशा पद्धतीनं उत्तर विषुववृत्तीय प्रवाह, गल्फ प्रवाह, उत्तर अटलांटिक ड्रिफ्ट आणि कॅनरी प्रवाह या सगळ्या प्रवाहांच्या माध्यमातून उत्तर अटलांटिक महासागरातलं सागरी जल प्रवाहाचं जे चक्र आहे ते पूर्ण झालं. या ठिकाणी हा सगळा भाग निर्माण झाला. पाणी अशा पद्धतीनं क्लॉकवाईज फिरलं, परंतु मधला जो भाग आहे त्या ठिकाणी पाण्याची फारशी हालचाल होत नाही आणि त्याच्यामुळं या उत्तर अटलांटिक सागराच्या मध्य भागामध्ये सार्गॅसो नावाची एक वनस्पती, ज्याला जलपर्णी आपण म्हणतो, ती वनस्पती मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून या दरम्यानचा हा जो भाग आहे या भागाला सार्गॅसो समुद्र या नावानं प्रामुख्यानं ओळखलं जातं. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, उत्तर अटलांटिक महासागरातलं जे जलप्रवाह चक्र आहे ते आज आपण या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. पुढच्या तासाला आपण दक्षिण अटलांटिक महासागरातलं सागरी जलप्रवाहांचं चक्र पाहूयात. धन्यवाद.